सोलापूर शहरवासियांना वेठीस धरून घरपोड्यासह विविध गंभीर गुन्हे दाखल असलेल्या तिघांना 2 वर्षासाठी सोलापूरसह धाराशिव जिल्ह्यातून मंगळवारी तडीपारीचा आदेश बजावला. विनोद शिवानंद पायमल्ले वयवर्षे 19 राहणार समाधान नगर अक्कलकोट रोड सोलापूर, इम्रान अफसर फुलारी वयवर्षे 23 राहणार महादेव मंदिर मागे वडापूर तालुका दक्षिण सोलापूर, जुबेर नाशीर शेख वयवर्षे 28 राहणार पीएमसी कॉलनी पुणे सध्या देसाई नगर शांतीनगर नई जिंदगी सोलापूर अशी तडीपार केलेल्यांची नावे आहेत. यातील विनोद पायमल्ले याच्या विरुद्ध 2023-2024 या कालावधीत साथीदारासह घातक शस्त्र बाळगून नागरिकांना वेठीस धरून मारहाण करणे, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने MIDC पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56(1) अ(ब)(9) तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्तांना सादर करण्यात आला होता. त्यानुसार ही कारवाई करण्यात आली. त्यानुसार त्याला पुणे येथे सोडण्यात आले. इम्रान फुलारी, जुबेर नासिर शेख या दोघांनाही सोलापूर धाराशिव जिल्ह्यातून तडीपारीचा आदेश बजावून त्यांना पुण्यात सोडण्यात आले.